पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। ज्या व्यक्तीवर अन्याय होतो त्या व्यक्तीनं शिवसेना शाखेत संपर्क साधल्यानंतर शिवसेना शाखेतील प्रत्येक शिवसैनिकामार्फत त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न हे झाले पाहिजेत। प्रत्येक गावोगावी बाळासाहेबांच्या याच उद्देशानं प्रत्येक गावोगावी शिवसेना शाखा निर्माण करण्यात आल्या आणि या शाखांमधून तसंच काम होईल। देशात आणि महाराष्ट्रात इतिहास बदलण्याचं काम होतंय। देशाला ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालं त्यांचं नाव पुसण्याचा प्रयत्न होतोय। महागाई, बेरोजगारीच्या माध्यमातून लोकांवर सुरू असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे। स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान मोदींनी 78 मिनिटं भाषण केलं, मात्र महागाई, बेरोजगारीबद्दल ते एकही शब्द बोलले नाहीयेत, अशी टीका कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे। देवगड तालुक्यातील वाडा येथे शिवसेना शाखेचं उद्घाटन सोमवारी सायंकाळी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते, तर माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, शिवसेना युवा नेते संदेश पारकर, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं। यावेळी शिवसेना लोकप्रतिनिधींचं स्वागत देखील करण्यात आलं। तर पाहुयात यावेळी नेमकं कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक काय म्हणालेत। उद्योजींचा आमच्यावर तुमच्यावर विश्वास आहे आणि त्यामुळे विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने केला पाहिजे। आणि म्हणून मी त्या विश्वासावर ठरवलं की मला कुठली जबाबदारी नाही, परंतु ज्या ज्या शिवसैनिक कार्यक्रमाला बोलवतील त्या त्या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे, शिवसैनिकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे। आणि त्यासाठी आपण ज्या ज्या ठिकाणी बोलवाल त्या त्या ठिकाणी येणाऱ्या काळापासून मी तुमच्याबरोबर एक लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहील, असं या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो। खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असाल आणि देशामध्ये बघितलं असाल की इतिहास बदलण्याचं काम सातत्याने होत आहे। तर या देशामध्ये स्वातंत्र्य कोणामुळे मिळालंय त्याचं नाव कुठेतरी पुसण्याचं काम या ठिकाणी होतंय। ज्या भारतीय जनता पार्टीचा जन्म अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी केलाय त्यांना कुठेतरी बाजूला काढण्याचं काम या ठिकाणी होतंय। आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा खरं तर देशामध्ये हिंदुत्ववादी पक्ष कोण होता? सुदैवाने माहिती आहे की पहिल्यांदा शिवसेनेने हिंदुत्वाचा नारा दिला आणि त्यानंतर चापडत भाजपने त्या नाऱ्यामध्ये आपला साथ मिळवली। आणि खरं तर हिंदुत्ववादी पक्ष असताना दुसरा पक्ष आपल्यासमोर राहू नये, प्रादेशिक अस्मितेला पक्ष असलेला राहू नये, अशी भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची गेल्या 2-2.5 वर्षांपासून आहे। आणि म्हणूनच आज बाळासाहेबांचं नाव सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न करताय। परंतु तुमच्या आमच्यासारखे शिवसैनिक आहेत, तुमच्या आमच्यासारख्या शिवसैनिकांमध्ये बाळासाहेबांचं भगवं रक्त आहे, तोपर्यंत हे नाव बाळासाहेबांचं नाव कोणी पुसू शकणार नाही। आणि किती जन्म तुम्ही घ्या परंतु बाळासाहेबांचं नाव येणाऱ्या काळामध्ये पुसू शकणार नाही। खरं तर आज शिवसेना म्हणजे मगाशी संजय पडते यांनी सांगितल्याप्रमाणे शिवसेनेची खरं तर शाखेची काय आहे, ज्या ज्यावेळी लोकांच्या अडचणी येतात, ज्या ज्यावेळी लोकांवर अन्याय होतो त्या त्यावेळी शाखेने ठामपणे उभं राहिलं पाहिजे, शाखेतल्या शिवसेनेने ठाम उभं राहिलं पाहिजे। आता अन्याय म्हणजे प्रत्येकावेळी रस्त्यावरची भांडणं म्हणजे अन्याय नाही, कुटुंबातली भांडणं म्हणजे अन्याय नाही, तर देशपातळीवर जो चाललेला आहे सर्वसामान्य लोकांवर तो अन्याय, त्या अन्यायाच्या विरोधात आज उभं राहण्याची जबाबदारी या ठिकाणी आपली आहे। आपल्याला माहिती आहे की आज भारतीय जनता पार्टी लोकांचं लक्ष दुसरीकडे विचलित करण्याचं काम करते। आज मोदींनी जवळजवळ 78 मिनिटं भाषण केली आणि 78 मिनिटाच्या भाषणामध्ये महागाईबद्दल एक शब्दही बोलले नाहीत, रोजगारीबद्दल एक शब्द बोलले नाहीत। आणि ह्या आपल्याला आवाज येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उठवायचा आहे। आज महागाई केवढी झाली आहे, डिझेल, पेट्रोल, गॅसचे दर किती वाढले। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला